हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे रुहीज किचनमध्ये. मी रुही आज तुमच्यासोबत शेअर करते कॅरमल कस्टर्ड ब्रेड पुडिंग ही रेसिपी. खूप सुंदर अशी यम्मी रेसिपी आहे. तुम्हाला बघून समजलंच असेल, खूप छान अशी रेसिपी आपण आज करणार आहोत. करूया मग सुरुवात. इथे मी एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1/4 कप साखर घ्यायची आहे कॅरमलाइज करण्यासाठी. इथे मी सगळे मेजरमेंटचे कपनीच सगळं मेजरमेंट घेतलेलं आहे. तसंच आपल्याला सगळं मेजरमेंट घेतलं तर आपलं कॅरमल पुडिंग खूप छान होऊ शकतं. आता ही साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. अशीच्या अशीच आपल्याला ती मेल्ट करायची आहे. त्याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. हे बघ, हळूहळू आपली ही साखर कॅरमलाइज होते. आता आपली साखर पूर्णपणे कॅरमलाइज झालेली आहे. आता आपल्याला ती एका मोल्डमध्ये काढून घ्यायची की ज्याच्यामध्ये आपण पुडिंग सेट करणार आहोत. त्या मोल्डमध्ये आपण आता ही कॅरमलाइज साखर काढून घेऊया. ही मोल्डमध्ये व्यवस्थित लवकरात लवकरच पसरवून घ्यायची, नाहीतर ती कडक व्हायला सुरुवात होते. अशी सगळीकडे आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपला मोल्ड हा तयार झालेला आहे. इथे आता मी ब्रेडचे 6 स्लाइस घेतलेले आहेत. त्याची अशी बाजूची कडा आपल्याला काढून घ्यायची आहे. आपण पुडिंग बनवतोय त्याच्यामुळे आपल्याला मधला सॉफ्ट ब्रेडच हवे. बाजूची कडाही आपण काढून घेऊया. आता ही बाजूची कडा आहे ती वेस्ट करण्यापेक्षा ह्याचे तुम्ही ब्रेड क्रम करून फ्रीजला स्टोअर करून ठेवू शकता. कटलेट वगैरेच्या रेसिपीजमध्ये आपण तो ब्रेड क्रम यूज करू शकतो. आता इथे मी ब्रेडचे छोटे स्लाइस करून या ब्रेडचा ब्रेड क्रम तयार करून घेते. ब्रेड क्रम तयार करताना त्याच्यामध्ये असे ब्रेड व्यवस्थित बारीक झाला पाहिजे, कुठेही गुठळी असता कामा नये. आता आपण आपला ब्रेड क्रम तयार करूया. आपला ब्रेड क्रम तयार आहे. आता आपण एका पॅनमध्ये 1.5 कप दूध घ्यायचं आहे आणि अर्धा कप साखर घ्यायची आहे आणि आपलं दूध हे गरम करायला ठेवायचं आहे. आता एका बाउलमध्ये आपण 1/4 कप व्हॅनिला कस्टर्ड पावडर घ्यायची आहे. आणि अर्धा कप पाणी यूज करायचं आहे. मी इथे ह्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दूध आता आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता आपलं कस्टर्ड पावडर ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला असं हळूहळू व्यवस्थित ढवळत राहायचं आहे. आता आपलं कस्टर्ड हे तयार झालंय. जास्त घट्ट पण करायचं नाहीये आणि एकदम पातळही ठेवायचं नाहीये. अशा मीडियम
होईपर्यंत आपल्याला ते व्यवस्थित शिजवून घ्यायचे. आपलं कस्टर्ड हे तयार आहे. आपण आता आपला ब्रेड क्रम्ब त्याच्यामध्ये टाकून घेऊया. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करताना गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. आपला ब्रेड क्रम्ब हा व्यवस्थित कस्टर्डमध्ये मिक्स होतोय. हे करताना कुठेही गुठळी असता कामा नये आणि तो अजिबात करपता कामा नये, ह्याची काळजी घ्यायची. आता आपलं कस्टर्ड तयार झालेलं आहे. ते आपण आपल्या मोल्डमध्ये व्यवस्थित काढून घेऊया. सगळीकडनं आपल्याला ते एकसारखं सेट करून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण ह्या मोल्डमधनं आपलं पुडिंग काढू तेव्हा ते सगळीकडनं व्यवस्थित सेट होण्यासाठी आपल्याला आता हे नीट पसरवून घ्यायचं आहे. आता एक फॉईल पेपर आपण त्याच्यावरती लावून घेऊया व्यवस्थित. आता इथे एक मोठ्या भांड्यामध्ये आपण थोडं पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये ही अशी रिंग ठेवून आपला मोल्ड आहे जो मिक्सचरचा तो ह्याच्यामध्ये स्टीम करायला ठेवायचा आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटांसाठी आपल्याला मीडियम फ्लेमवरती हे शिजवून घ्यायचं आहे. हे शिजवताना पाणीमध्ये जर संपलं तर त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल. आता 25 मिनिटानंतर आपण हा मोल्ड असाच बाहेर काढायचा आहे आणि तो रूम टेम्परेचरला आधी आपल्याला थंड करून नंतर 2 तासासाठी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचा आहे. हे बघा, आता 2 तासानंतर मी हा फ्रीजमधनं काढलेला आहे. आता आपण त्याच्यावरचा फॉईल पेपर काढून घेऊया. आता त्याच्यावरती एक डिश ठेवून आपल्याला अलगद असं ते व्यवस्थित उलटून घ्यायचं आहे. वरतून थोडंसं असं टॅप करून घ्यायचं आणि अलगद आपला टीन हा साईडला करायचा. वाव, एकदम छान यम्मी असं आपलं कॅरेमल कस्टर्ड ब्रेड पुडिंग तयार आहे. खूप छान असं झालेलं आहे, खूप सुंदर. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. सगळीकडनं व्यवस्थित ते सेट झालेलं आहे. मी तुम्हाला त्याचा एक पीस पण काढून दाखवते. खूप अलगद असं आपल्याला ते कट करायचे. खूप सॉफ्ट छान असं आपलं कॅरेमल पुडिंग तयार आहे. हे बघा, आतून सुद्धा खूप सुंदर असं आपलं ब्रेड पुडिंग सेट झालेलं आहे. सुंदर, छान, यम्मी अशी एकदम डिश आहे आपली ही. फ्रेंड्स, रेसिपी कशी वाटली मला
कमेंट्स करून नक्की सांगा आणि नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण का खूप साऱ्या रेसिपी घेऊन आपली भेट होतच राहणार आहे. त्यामुळे सगळ्यात पहिली आपली रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.